मी चारे बाजूने घेरला गेलो. देवाने माझा कायमचा डाव त्यातून काहीतरी सुखीचा मार्ग दाखवतो मला. नाहीतर मी वेडाबाई फार वेडाबाई गेला. माझी शांती माझ्यावर आरोप आलाय का? दुसऱ्या माईन वडिलांना मशीन विकलं का? तू जर निर्दोष आहे मग तुला भेटायचं कारण काय? बरोबर नाही सांगून पाहिजे पण तो ऐकायला तयार नाही. मेरा ऐकायला म्हणून दादाच काहीतरी तुटी जाऊ दिसतोय मला. तुला कसं वाटतंय? मला तसंच वाटतं. मी त्याच्या बहिणीला नकार दिल्यापासून माझ्यावर जळत आहे. त्यामुळे खबरू नकोस. सारं काही ठीक होईल. हा असा तोड लपून सत्य परिस्थिती काही बदलणार नाही. तुझ्यावर किती विश्वास ठेवला मी पण मला बाबू आजीच्या हातून असं कृत्य कधी घडलं नाही याची खात्री मला आहे. मला सुद्धा पहिल्यांदा तसाच वाटला होता. ज्यावेळी मी चौकशी केली त्यावेळी मला कळून चुकलं. बोरिंग मशीन अजितनी एका मायमोनाला एकूण टाकता. मी देवाशपथ सांगतो असं कृत्य माझ्या हातून कधीच घडणार नाही. मी तुला नोकरीवर ठेवला हीच माझी चुकी झाली. मला काय तू माझा असा केसाने गळा कापशील. बाबू जरा शिष्टाचाराने बोलत जा. इथं तुम्हाला काय करायचं असेल ना ते कायदेशीर करा पण सभेत लावून सुरूच करा. काय ते तुम्हाला माझ्या बोलण्याची राग येत असेल काय ते निर्णय लवकरच घ्या. नाही तर इब्रतीच्या लावल्या दरवारीला वार धावून चालणारी. आता चला तुम्ही. मी थोड्या वेळाने ऑफिसात येऊन भेटतो. त्याची काही गरज नाही. आजपासून नोकरीवरून सस्पेंड करण्यात आलं आहे. इतके दिवस मी तुला सज्जनाचा पुतळा समजलो. आता तुझ्या खऱ्या खऱ्या स्वरूपाची जाणीव झाली मला. खरं आणि खोटं या चार मोठ्याचा अंतर नसतं. पाहिलंस माझा बोलणं तुझ्या बहिणीला सहन झाला म्हणून आज निघून गेली. उद्या समाजात काय किंमत नाही हे कल्पनेने नजरेसमोर मग कळेल तुला. कळून चुकेल. दोन आहे यातून आता तुम्हीच काहीतरी मार्ग दाखवा. मला आत्महत्येशिवाय आता मार्गच उरलेला नाही. सॉरी मी काही करू शकत नाही. तू अनिता बरोबर लग्न केलं असतं तर मी काहीतरी ताडजोड केली असती. त्यावेळी भैयाच्या प्रेमाने भालं गेलं तू. म्हणूनच माझ्या बहिणीला नकार दिलास. असं नाही अंबरनाथ बाबू. मला माझी प्रतिष्ठा सांभाळायची. म्हणूनच आमच्या बहिणीला नकार दिलास. अजित तुला वाटत होतं की तू एक मोठा इंजिनियर आहे. तुला या तुझ्या पदवीची गमेंट झाली होती. तुझी पदवी आता संकटाकाळी उपयोग होणार का? नाही. अजित तू आता कुणीच राहिला नाही. समाजाकडून ज्यावेळी निंदा नालस्ती जाईल त्याच वेळी कळेल तुला. आता तुला मी शेवटचा एकच सांगतो. संध्याकाळपर्यंत गोरी मिशीन मिळाला नाही तर वॉरंट घेऊन येणार मी. पक्का लक्षात ठेव.
अजित अजित काय झालं मीरा? अगं अजितला कशाला हाक मारत होतीस? भैया अजित आता इथं होता पण माझं मी त्याला हाक मारली पण लवकरच तो निघून गेलाय. अगं मला येताना तो दिसला सुद्धा. कसल्या तरी गहन विचारात घडून गेला आहे. भैया अजित फार मोठ्या संकटात सापडला आहे. कुठल्या संकटात? दुसऱ्याला बोरिंग मशीन विकल्याचा त्याच्यात खोटा आरोप आहे. काय? होय आणि त्याला त्यावर बाबूने नोकरी सस्पेंड करून टाकलंय. काय? अजित सचिवर फार धोक्यात आहे रे. पंख तुटलेल्या पक्षासारखी त्याची अवस्था झाली. आता पुढे काय होईल रे भैया? काही होणार नाही. बाकी होतं ते बऱ्यासाठीच होतं. भैया भैया हे तूच बोलतोयस का? होय मीरा. अगं त्याला स्वतःच्या कर्तृत्वाची घमेंड होती. सारं जग आपल्या मुठीत आलं असं त्याला वाटायचं. मीरा जगाचा पूर्ण अनुभव नसला की अशीच पाळी येते माणसाची. भैया अगं मीरा मी म्हणजे की सारखा पत्ता असं समजायचं तो. मग आता झणझणीत अंधे पडले त्याच्या डोळ्यात. भैया निदान तू तरी हे बोलू नकोस रे. किती झालं तर अजित तुझा पाठचा भाऊ आहे ना रे. मीरा तो कुणीच नाही का तुझा? नाही. ज्यावेळी त्यांनी माझ्या शब्दाला जुमानलं नाही त्यावेळीपासून त्याचं आणि माझं रक्ताचं नातं संपलं आहे. भैया नाती अशी सहजासहजी कधी तुटत नसतात रे. ते बंद असतात नाजूक रेशमाचे. मीरा मीरा किती शहाणी आहेस ग तू. दगडाचा देव बनवण्याचं सामर्थ्य आहे तुझ्या. मीरा तू सांगशील तसं वागायला तयार आहेस. म्हणजे मीरा, काय झालं आनंदा? अरे काय म्हणतो तुझी नोकरी? तुमच्या आणि दीदीच्या आशीर्वादाने सर्व काही ठीकठाक चाललंय. अगं दीदी अशी तू गप्प का? काही नाही. तुझ्या यशाने अगदी भारावर गेले मी. पण याचं श्रेय सारा तुला आणि भैयालाच आहे. भैया काय झालं? अरे भैया मी दिल्ली येथे पाठविलेला नाट्यलेखन स्पर्धेत यशस्वी झालो. माझ्या लिखाणाला पहिली बक्षीस मिळाले. काय? होय खरंच तुला पहिलं बक्षीस मिळालंय? होय दीदी. अजय आता फार मोठा नाटककार झालाय. पण याचं श्रेय कुणाला आहे हे सांगितलं नाही बेटा तो. ते काय सांगायला होय. अर्थात तुला देवायला लागेल. काय आनंद झाला? होय दीदी. म्हणजे त्याने काय केलंय? त्यांनी जर मला कानमंत्र दिलं नसेल कसला काय मंत्र रे? उगाच काहीतरी लिहून आणि माझी मात्र ते अगदी बरोबर लागली बघा. मग आता मला बक्षीस काय देणार आहेस? ते दीदीला तुझ्या. वा लेखक महाशय, आयडिया दिली मी आणि आता सांगतो दीदीला विचार म्हणून. अरे त्यात काय मोठं सर. आता भली मोठी पार्टीत आयोजन करू आपण. आणि तुझ्या दीदीचं लग्न आता लवकरात लवकर करू.
लग्न होणार आहे? कुणाची? अरे कुणाशी म्हणून काय विचारतोस? इथं येतात ना ते ग्रह काय बरं नाव त्याचं मी ना चल अगं सांग ना. भैया मी आता सुद्धा नोकरी करणार आहे. आणि तू आणि नोकरी करणार? पण त्या तुझ्यासारख्या नाटक लेखांना नोकरी कोण देणार आहे? तू असं कर, त्यापेक्षा एक नाटक कंपनी टाक. हा तसं तुला करायला काहीच हरकत नाही. अरे तो पण एक धंदाच आहे. अरे आनंदा विजय चला लवकर चला. अरे अजितचा अपघात झालेला आहे. काय? आता अपघात झालेला आहे. कुणाच्या तरी गाडी खाली पडून त्याच्या डोक्याचं रक्त एकदम गळून गेलेलं आहे. त्याला आता सध्या रक्ताची गरज आहे. सध्या सध्या कुठं आहेस तू? ते त्या धर्मानंद हॉस्पिटलमध्ये आहे तो. बेशुद्ध व्यवस्थित आहे तो. मग मी लवकरच जातो भैया. कारण तिथले डॉक्टर माझे जिवलग मित्र आहेत. हा मालंदा मी पण येतोय तुझ्या बरोबर. आता त्याला रक्ताची आवश्यकता आहे. पण भैया तू हो मीच रक्त देणार आहे अजितला आणि दुसरा कुणाचाच रक्त चालला नाही त्याला. पण भैया तुझी प्रकृती तर अरे घाबरू नकोस. मला काहीच होणार नाही. या क्षणी जर मी त्याच्यासाठी खाऊन गेलो नाही तर मी असून नसून सारखा. माझ्यापेक्षा आता आमच्या देशाला त्याची भाग आहे. चल चल आनंदा चाल जाऊया आपण. बोला अरे हॉस्पिटलमधून अजून कोणीच कसं आलं नाही? काय साहेब तुम्ही कशा पाहिजे जास्त घेता? मी आज सकाळीच आलो नाही हॉस्पिटल मधून. अजित साहेबांची तब्येत लई बेस आहे. बोला खरंच बोला सांगतोय. होय ताई साहेब. पण आई साहेबांनी त्या प्रगतीला म्हणून त्याचा फोन वाचला नाही तर उगाच काहीतरी अभावी बोलू नकोस ना. किडा आपल्या टळून आणि अभावात तू पड. ताई साहेब त्यानं ह्या असं अपघात भयासनी त्याच्या मागे कुणाचा तरी हात आहे. म्हणजे मी काही समजले नाही. अहो त्याच्या अंगावरही कोणीतरी जाणून बघून गाडी घातली आहे. का? या बाबतीत तुला कोणाचा संशय येतोय? मला वाटतं हे काम समजा ते अमनाचं असलं पाहिजे. काय? हो असेल, तसंही असेल कदाचित. कारण अजितने त्याच्या बहिणीला लग्नाला नकार दिल्यापासून ना तो त्याला अगदी पाण्यात पाहत होता. पण ताईसाहेब ती त्याची बहीण आमच्या अजित साहेबांना का करते असली? इतकी का वाईट होती रे ती? का तिचं तो नटतो पटतो? अहो ती कॉलेजात जाऊ लागली की काय एक एक नोकरो करी. रस्त्यात जाताना डोळो काय मारी. अरे राम, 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 राम. म्हणजे तू तिला पाहिलंस? होय. अरे राम राम. आणि हे त्या अमरनाथचे साथीदार. होय. काय तरी बोलवू नको बोला. नाव नको होय. म्हणजे बाजू अंगावर म्हटले वाटतात. मीरा ह्या बोलाचा तू काहीच ऐकू नकोस. उगाच काहीतरी बडबडतो ह्या बोला. काकानो अशी पोळवा शोधू नका आता. म्या तुम्हाला चांगला ओळखून हाय. जाऊ दे बोला. चल चल आपल्याला हॉस्पिटलला जायचंय. चल. होय जातोय की. पण काका सांभाळ राहा तुम्ही आता. हो हो मीना घडलं हे फार वाईट घडलं. अजितचं दैव फार जोरावर होतं म्हणून
वाचला तू नाही तर त्याचे हात धडगतच नव्हते. काका आणि असं तो व्हायला कारण तो अमरनाथ अमरनाथ. तो कसा काय काका? अगं त्याने त्या अजितवर गाडीत टाकले असं मी ऐकलंय. पण तुम्ही कशावरून म्हणताय? आपल्या बहिणीला नकार दिला म्हणून सुडाने एकदम पेटला होता तो. आणि हे बरिंग मशीनच हे सांगता एक नाटकच होता त्याचा. काय म्हणजे? तिथला या जगातून उठवण्याचा त्याचा एक बेत होता. आणि आपण जवळ उभा असलेल्या एका तरुणाने त्याचा गाडीचा नंबर टिपला आणि त्याला पोलिसाच्या ताब्यात दिला. कोण होता तो तरुण? तो श्रीकांत हजारे म्हणून होता. श्रीकांत हजारे? हो, तो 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 तर त्याला ओळखतेस तुम्ही ना? पण अजित आता चांगला आहे ना? हो हो, आता एकदम त्याची तब्येत सुधारत गेली आहे. बोलला का तू? होय होय बोललोच ना. आता दोघांकडे विजय आणि तो येणार आहे सर्व मिळून. मला वाटतं आता विजय आणि आनंद त्याला घेऊन येणार वाटतं. काका, डॉक्टर घरी येणारा त्याला परवानगी देतील का? अगं, काय देणार नाही. हॉस्पिटलात काळजी घेणारा अजित माहेचं कोण आहे? तूच आहेस. मग भिण्याचं कसलं काहीच ते नाही ना. बरं, मी आमच्या घरी जाऊन येतो. हा? अजितातला आणलं तर मला असं हात मारा, मी धावून येतो. पाय डोळ्यावरती देवासारखा धावून आला असतो आमच्या मदतीला. आणि आम्हाला आमच्या अजितला जीवनात जीवन दिलास. श्रीकांत, खरंच तू आमचा उपकार करत आहेस. खरंच उपकार करतायस. दीदी बघ कोण आलायस तो? चांगलं वाटतंय ना आता? आनंदाने मला जीवदान दिलं आणि भैयाने माझ्या चेतना आपला प्राण होता, रक्ताचा पुरवठा केला. पण भैया कुठं राहिला? हॉस्पिटलमध्ये. का? अजितला रक्त दिल्यामुळे खूप थकवा आला आहे त्याला. तसा ठीक आहे ना भैया? हो, भिण्याचं काहीच कारण नाही. काही दिवस त्याला जपावं लागेल. का? मी तुमचा भाऊ म्हणून येण्यास नाराज आहे. तुमची एकमेकाची त्याग करणारी वृत्ती पाहून काहीच हक्क होणार नाही. का म्हणतोस तू अजित? उलट भैयाला माझ्या एक स्वभावामध्ये त्रास सोसावा लागला. आईच्या मृत्यू डॉक्टरने अजित भैया, असं बोलू नका तुम्ही. डॉक्टरने आपलं कर्तव्य पार पडलं. त्याच्या जागी तू असला तर तेच केलंस का? आणि दीदी, तुला एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे. कसल्या आनंदाची गोष्ट? पुढच्या महिन्यापासून माझा पगार 5,000 आहे. काय? खरंच? हो, खरं ना? होय दीदी. इतके दिवस तू आणि भैयाने त्या संसारासाठी केलेला त्याग, तुझ्या सुखाचा दुर्लक्ष करून हे कष्टाचं फळ आहे दीदी. तू सुधारलास ना, सगळ्यात आमच्यासाठीच प्रेस आहे. आणखी तुला आम्हाला काही नाही. नकोय. पैसा नकोय, संपत्ती नकोय. फक्त तू आमच्या सोबत सोबत सुखात राहायला हवं.
मी आता हॉस्पिटलमध्ये जाऊन येतो. याची तब्येत जर चांगली असते त्याला लोक मी आतापर्यंत काय केले